नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे। तर आज आपण झटपट तयार होणारी अशी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत। तर हा नाश्ता पहा काय मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे। आपण फक्त 1 वाटी मुगाची डाळ वापरून हा नाश्ता तयार केलेला आहे। हा अगदी सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा आरामात बनवू शकता। अतिशय साधा आणि सोपा आहे। अजिबात जास्त काही भांड्यांचा पसारा सुद्धा होत नाही। आता लवकरच मुलांच्या शाळा देखील सुरू होणार आहे, तर मुलांच्या टिफिन मध्ये सुद्धा देऊ शकता, मुलांनाही आवडेल। आणि यामध्ये मुगाची डाळ वापरलेली आहे, त्यामुळे तितकाच पौष्टिक सुद्धा आहे। आणि मुख्य म्हटलं तर ह्या नाश्त्यासोबत आपल्याला कुठल्याही चटणीची आवश्यकता सुद्धा लागणार आहे। चला तर मग कसा बनवायचा ते पाहूया। नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे। त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या। रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा। तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर लागणार आहे ती मुगाची डाळ। तर ही मुगाची डाळ मी 2 तासापूर्वी छान अशी भिजत ठेवलेली होती। जर हा नाश्ता तुम्हाला सकाळच्यासाठी बनवायचा असेल तर रात्री जरी तुम्ही ही डाळ भिजत ठेवली तरीही चालेल। जितकी ही डाळ छान भिजेल तितका आपला जो नाश्ता आहे हा मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होणार आहे। तर 1 वाटीभर डाळ घेतलेली आहे। वाटीने किंवा मेजरिंग कप असेल त्याने मोजून तुम्ही घेऊ शकता। त्यानंतर 2 पाण्याने ही डाळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे। आता आपल्याला ही पाणी न टाकताच वाटायची आहे। यातच आपल्याला काही अजून जिन्नस घालायचे आहे। त्यात मी पाव वाटीभर एवढा बारीक रवा घेतलेला आहे। रवा कुठला जाड बारीक तुम्ही घेऊ शकता। त्यानंतर सेम वाटीने पाव वाटी आपल्याला दही टाकायचं आहे। त्यासोबतच यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे आणि चमचाभर साखर घालणार आहे। तर इथे तुम्ही साखर टाकायची नसेल तर स्किप देखील करू शकता। पाव चमचाभर हळद टाकून घेऊया आणि पाणी न टाकताच आपल्याला हे मिश्रण छान असं दळून घ्यायचं आहे, कारण दह्यामध्येही पाणी असतं आणि डाळ भिजल्यामुळे डाळीचंही पाणी सुटतं। त्यामुळे कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे मिश्रण दळून घ्यायचं आहे। काहीसं अशा पद्धतीचं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। अजिबात जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर आपला जो नाश्ता आहे अजिबात व्यवस्थित होणार नाही। तयार केलेलं मिश्रण एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये आता लगेचच काढून घेऊया आणि हे 10 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला असल्यामुळे हा रवा 10 मिनिटांनंतर मस्त असा छान फुगेल। त्यासाठी 10 मिनिटं झाकून ठेवूया। तर 10 मिनिटांनंतर आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे। तुम्ही पाहू शकता मिश्रण अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे। जास्त घट्टही नाही आणि अगदीच पातळही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे मिश्रण तयार झालेलं आहे। लगेचच यामध्ये मी 2 बारीक हिरव्या मिरच्या टाकत आहे। या हिरव्या मिरच्यांऐवजी चिली फ्लेक्स वापरली तरीही चालेल। भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊया आणि यामध्ये आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता ह्या स्टेजला तुम्हाला काही भाज्या ॲड करायच्या असेल तर त्यासुद्धा टाकू शकता। मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर यावरती मी तेलाचा तडका टाकणार आहे। तर 2 चमचेभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे। त्यातच आता जिरे मोहरी टाकून घेऊया आणि पाव चमचाभर हिंग टाकायचं आहे आणि हे सर्व जी तेलाची फोडणी आहे ती आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे। लगेचच बारीक कापलेला कढीपत्ता सुद्धा आपल्याला फोडणीमध्ये घालून ही फोडणी आपल्याला ह्या मिश्रणाच्या वरती टाकून घ्यायची आहे। पुन्हा आता हे मिश्रण एकजीव करून घेऊया, छान असं फेटून घेऊया। 1 ते 2 मिनिटांसाठी हे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे। मिश्रण थोडंसं हलकं तयार करून घ्यायचं आहे। हलकं झालं की आपला जो नाश्ता आहे हा मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होणार आहे। त्यामुळे ही स्टेप आपल्याला अजिबात स्किप करायची नाही। साधारणतः 1 ते 1.5 मिनिट आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे, मिश्रण हलकं करून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये मी इनोचं पॅकेट टाकणार आहे। साधारणतः एका पॅकेटमध्ये चमचाभर एवढा इनो असतो, तर चमचाभर इनो आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे। तर या इनोऐवजी तुम्ही खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल। आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, तर आपल्याला कुठलाही ढोकळा, इडली किंवा नाश्त्याचा पदार्थ बनवायचा असेल तर त्यामध्ये इनो किंवा सोडा घातला नाही तर चालेल का? नाही टाकला तरी काहीच हरकत नाही, परंतु आपला जो नाश्ता किंवा इनो किंवा ढोकळा आपण बनवणार असू त्यामध्ये जर वापरला नाही तर तो व्यवस्थित फुललाही जाणार नाही आणि स्पॉन्जीसुद्धा होणार नाही। त्यामुळे यामध्ये इनो किंवा सोडा घालणं गरजेचं आहे। जर तुम्हाला अगदीच नसेल टाकायचा तर नाही टाकला तरीही काहीच हरकत नाही। आता हे छान असं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिश्रणसुद्धा आपलं मस्त असं फुललेलं आहे, तुम्ही पाहू शकता। आता लगेचच आपल्याला हे वाफवण्यासाठी ठेवायचं आहे। साधारणतः जसं आपण ढोकळा बनवतो अगदी तसंच ढोकळ्यासारखाच आपला हा नाश्ता तयार होणार आहे। आता तयार केलेले जे मिश्रण आहे, इथे एक माझ्याकडे स्टीलची प्लेट आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचं आहे। तुमच्याकडे केकचा टीन असेल किंवा कुकरचा डबा असेल, जे काही भांडं असेल
त्यामध्ये तुम्ही याला वाफ देऊ शकता। वरतून मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकत आहे, तुम्ही स्किप केली तरीही चालेल किंवा यावरतून तुम्हाला जर काळी मिरची पावडर टाकायची असेल तर ती सुद्धा टाकली तरीही चालेल किंवा कोथिंबीर घालायची असेल तरीही चालेल। तर आता लाल मिरची पावडर यावरतून टाकून घेतलेली आहे। आता हे मिश्रण आपल्याला जास्त वेळापर्यंत अजिबात बाहेर ठेवायचं नाही, तर लगेच वाफवण्यासाठी ठेवायचं आहे। या मिश्रणामध्ये आपल्याला इनो किंवा सोडा घालण्यापूर्वी कढईमध्ये पाणी आपल्याला अगोदरच गरम होण्यासाठी ठेवायचं आहे। इनो घातल्याच्या नंतर ते जे मिश्रण आहे हे आपल्याला जास्त काळापर्यंत बाहेर ठेवायचं नाही, कारण इनो किंवा सोडा जेव्हा आपण कुठल्याही मिश्रणामध्ये टाकतो तेव्हाच तो लगेच ॲक्टिवेट होतो, त्याचं काम सुरू करतो आणि त्याला जर पटकन उष्णता लागली तर आपला जो काही पदार्थ आहे हा मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होते, जाळी छान पडते। यासाठी आपल्याला गरम पाण्यातच जे काही मिश्रण आहे ते ठेवायचं आहे। आता हे मिश्रण आपण 15 ते 20 मिनिटांसाठी छान असं वाफवून घेऊया। फास्ट गॅसवरती आपल्याला हे वाफवायचं आहे। 15 ते 20 मिनिटाच्या अगोदर अजिबात उघडायचं नाही। त्यानंतर 15 ते 20 मिनिटं इथे आपले झालेले आहे आणि चेक करून पाहूया। वरतून तर अगदी ड्राय झालेलं आहे, तरीही टूथपिकच्या मदतीने आपण चेक करून पाहूया। टूथपिक एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला जो नाश्ता आहे हा आतमध्येपर्यंत छान असा व्यवस्थित शिजला गेलेला आहे। आता गॅस बंद करून घेऊया आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊया। हा नाश्ता थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला कट करायचा आहे। तर थंड झाल्याच्या नंतर यावरतून मी काही कोथिंबीर थोडीशी कापलेली आहे ती घालून घेत आहे आणि थोडासा तडका टाकत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे। आता तडका कसा बनवायचा, तर तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं मोहरी छान अशी तडतडू दिली, त्यानंतर हिरवी मिरची कापून घातली, कोथिंबीर कापून घातली आणि 1 ग्लास पाणी आणि 1 चमचा साखर टाकून ह्या तडक्याला छान अशी उकळी काढायची, थोडंसं कोमट करायचा आणि त्यानंतर हा तडका आपण यावरतून घालू शकतो। तडका टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे। आता हा आपण कट करून घेऊया। तर तुम्ही पाहू शकता एकदम इझिली कट होत आहे, म्हणजे आपला जो नाश्ता आहे हा मस्त असा तयार झालेला आहे। अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे, अगदी बघता क्षणी तुम्ही बनवायला घ्याल इतकी सोपी आहे। तर एक पीस मी तुम्हाला दाखवते, तर त्याची आतमध्ये पर्यंत जाळी किती छान पडलेली आहे त्याचा सुद्धा तुम्हाला एक अंदाज येईल। अतिशय मऊ आणि लुसलुशीत आणि जाळीदार तयार होणारा हा नाश्ता आहे, झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे। तर या नाश्त्यासोबत कुठल्याही चटणीची आवश्यकता नाही, कारण बॅटरमध्येच आपण तेलाची फोडणी घातलेली असल्यामुळे यासोबत कुठल्याही चटणीची अजिबात आवश्यकता नाही। जर तुम्हाला वाटतच असेल तर तुम्ही एखाद्या चटणीसोबत सॉससोबत किंवा असाचही खाल्ला तरीही छान लागतात। लहान मुलांनासुद्धा तुम्ही हा डब्यामध्ये देऊ शकता। अतिशय पौष्टिक असा हा झटपट तयार होणारा नाश्ता आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही किंवा भांड्यांचा सुद्धा पसारा होत नाही। आणि लवकरच आता मुलांच्या शाळा देखील सुरू होणार आहे आणि मुलांच्या शाळा एकदा की सुरू झाल्या की डब्याचा रोजचा प्रश्न हा आपल्यासमोर उभाच राहतो, तर त्यामुळे थोडासा चेंज म्हणून तुम्ही हा नाश्ता त्यांना नक्कीच देऊ शकता, त्यांना सुद्धा नक्की आवडेल। तर एकदा तरी ही नाश्त्याची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून पहा, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडणार आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे। यामध्ये आपण बेसन पीठ न वापरता, तांदूळ न वापरता फक्त मुगाच्या डाळीपासून हा आपण नाश्ता तयार केलेला आहे। तर एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद।